नमस्कार. सखी सह्याद्रीमध्ये मी पल्लवी मुजुमदार आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा दिवस किती सुंदर आहे. आपण सगळ्यांनी डोळे उघडलेले आहेत. आज कार्याच्या प्रवाहामध्ये आपण वाहून गेलेलो आहोत, कार्यमग्न आहोत. आजच्या दिवसाचं सगळं काही फलित सुंदर आहे आणि सुंदर होणार आहे आणि आपल्याला हे सगळं काही दिसत आहे. मंडळी, ही वाक्य कुठल्या ध्यानवर्गामधली नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. कारण ही आपण अनुभवतो. जेव्हा आपण हे अनुभवतो तेव्हा नकळत त्याचं महत्व आपल्याला पाशे नसतं. आज आपण डोळे उघडून हे जग, ही निसर्ग, ही दुनिया, रंगांची दुनिया, सगळं काही खूप मनापासून अनुभवतो. त्यामुळे कदाचित त्याचं महत्व अधोरेखित होण्याचं थांबतं. पण तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, ही दुनिया, हे जीवनचक्र जे आहे ते महत्वाचं आहे आणि हे आपण या डोळ्यांनी, उघड्या डोळ्यांनी बघत असतो. जेव्हा याचं महत्व लक्षात घ्यायचं आहे तेव्हा काही क्षण पापण्या बंद केल्या तर काय घडतं? एक मनामध्ये अस्वस्थता दाटून येते. आजूबाजूला काय घडतंय त्यापासून आपला अलिप्तवाद आहे का काय, अशी काहीशी भावना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये दाटून येते. म्हणजेच काय की नेत्र, डोळे, त्यांचं महत्व हे अबाधित आहे. जेव्हा आपल्याला कोणी काही सांगतं त्यापेक्षा आपल्या डोळ्यांनी जे दिसतं त्यावर आपण अधिक विश्वास ठेवतो, ही आपली मनोभूमिका आहे. या सगळ्यामधून एक गोष्ट अधोरेखित होते, ते म्हणजे डोळ्यांचं महत्व. आज 10 जून जागतिक नेत्रदान दिवस आहे. जेव्हा नेत्रदान याविषयी म्हणतो, डोळे याविषयी म्हणतो, त्याचं महत्व हे सगळं काही माहिती आहे. पण तरी पण दानाविषयी अनभिज्ञता आहे, कृतिशीलतेची मोठी गरज आहे. त्याचसाठी हा आजचा आपला भाग. नेत्रदान, जग पाहण्याची एक संधी, जागतिक नेत्रदान दिनानिमित्त आजचा हा विशेष कार्यक्रम. आणि या दृष्टिकोनातनं माहिती करून देण्यासाठी आपण दोन तज्ज्ञांना खास आमंत्रित केलेलं आहे. त्यांची ओळख करून घेऊया. डॉक्टर अभिषेक होशिंग आणि डॉक्टर पूजा बांदिवडेकर. नमस्कार. सखी सह्याद्रीमध्ये आपल्या दोघांचंही मी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या पाहुण्यांची आपण ओळख करून घेऊ. डॉक्टर अभिषेक होशिंग यांच्याविषयी सांगायचं म्हणजे कार्निया आणि रिफ्रेक्टिव्ह अँकर सेगमेंट यातले ते सर्जन आहेत. देश परदेशामधल्या कामाचा त्यांचा मोठा अनुभव आहे आणि त्याचबरोबर परिषदांमध्येही त्या दृष्टिकोनातनं ते मार्गदर्शन करत असतात. आजच्या आपल्या दुसऱ्या तज्ज्ञ डॉक्टर पूजा बांदिवडेकर यांच्याविषयी सांगायचं म्हणजे ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस इथं त्या एमडी ऑप्थॉल्मॉलॉजी आहेत. अमेरिकेमध्ये आय इन्स्टिट्यूटमध्ये फेलोशिपमधलं त्यांचं ट्रेनिंग झालेलं आहे. कॉर्निया आणि रिफ्रेक्टिव्ह सर्जन म्हणून त्या कार्यरत आहेत. सध्या डॉक्टर आय हॉस्पिटल इथं त्या काम बघतात. 5,000 त्यांनी अधिक शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. देशात आणि जागतिक पातळीवर त्यांचं व्यापक कार्य आहे आणि वैद्यकीय लेखमाला आणि विविध प्रेझेंटेशन्समधनं त्या सगळ्यांना भेटत असतात. आज नेत्रदान या दृष्टिकोनातनं डोळ्यांविषयी सगळं काही हे आजच्या भागामध्ये आहे. संपर्कासाठी दूरध्वनी क्रमांक तुम्हाला माहिती आहेतच, तरी पण चटकन टिपून घ्या. ते आहेत असे 2490805020498805050. मुंबई बाहेरचे प्रेक्षक आणि मोबाईलवरून संपर्क साधताना 022 हा एसटीडी कोड तुम्हाला माहिती आहेच. छोटीशी विनंती नेहमीप्रमाणे, प्रश्न विचारताना टीव्ही सेटचा आवाज थोडासा कमी ठेवा, जेणेकरून आमचा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचू शकेल. त्याचबरोबर विषयाच्या अनुषंगाने नेमके प्रश्न आम्हाला तुमच्याकडून अपेक्षित आहेत. अतिशय महत्वाचा आजचा हा विषय आहे. आवर्जून ऐका, बघा आणि सहभागी व्हा. तुमचे प्रश्न नेमकेपणाने आमच्यापाशी पोहोचू देत सुरुवात करूया.
डॉक्टर, जेव्हा आपण असं म्हणतो की आज जागतिक नेत्रदान दिवस आहे, वैद्यकीय दृष्ट्या नेत्रदान हे नेमकं काय आहे? वैद्यकीय दृष्ट्या नेत्रदान बघितलं तर कुठल्याही व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या नातेवाईकांनी किंवा त्याच्या स्वकीयांनी त्यांच्या डोळ्यांचं आणि विशेषतः त्या डोळ्याच्या बाहेरच्या बाजूच्या पारदर्शक भिंगासारखं असलेलं जे आवरण असतं, त्या कॉर्नियाचं घडवून आणलेलं जे दान असतं त्याला नेत्रदान असं आपण म्हणतो. आणि हे एकदम अगदी सोपी अशी प्रक्रिया आहे. आणि इतर नेत्र म्हणजे डोळ्याचे इतर भाग आता जगात कोणी काढून घेत नाहीत किंवा त्याचं दान आता करत नाही. बरं, दृष्टीदान हे मोलाचं आहे असं आपण म्हणतो. आज डॉक्टर पूजा, जेव्हा आपण असं म्हणतो की नेत्रदान हे महत्वाचं आहे हे म्हणत असताना आणि सतत आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने हे कळत असतं, पण तरी सुद्धा कृतीशीलतेमध्ये आपण नेमके कुठल्या पातळीवरती आहोत? पल्लवी, तुम्ही फार चांगला प्रश्न विचारला आहे. आपलं देशाचं पॉप्युलेशन हे बिलियनच्या वर आहे आणि त्याच्यामधले 1 मिलियन लोकांना कॉर्निया म्हणजे भुबुळावरचा जो पारदर्शी भाग आहे त्याचा विकार असता, ज्याने त्यांना अंधत्व असतं एका डोळ्यात किंवा दोन डोळ्यात. दरवर्षी आपल्याकडे फक्त 50,000 एवढेच कॉर्निया येतात आणि संख्या आहे 1 मिलियन. म्हणजे तुम्ही बघितलं 1 मिलियन आणि त्याच्यामध्ये फक्त 50,000 लोकांनाच कॉर्निया मिळू शकतात. ते पण 50,000 कॉर्निया येतात तर ऍक्च्युअल डोनेशन फक्त 25,000 लोकांनी केलेले असते. बर, तर एवढा म्हणजे डिस्पॅरिटी म्हणजे जो फरक आहे दोघांमधला तो खूप आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही म्हणजे आजचा दिवस आहे तो एक अपील आहे लोकांना की पुढे येऊन त्याने आमचं सहकार्य करा, बाकी लोकांचाही सहकार्य करा, ज्याने की लोक पुन्हा हे जग बघू शकतील. मस्त. जेव्हा आपण असं म्हणतो की नेत्रदान हे घडतं, मुळात डोळ्याची रचना कशी असते आणि दान होताना ते डोळ्यातला कुठला भाग नेमका कशा पद्धतीने निघतो, सर काय काही स्लाईडच्या माध्यमातून सांगू शकतो? आता आपण ह्या चित्राकडे जर आपण बघितलं तर हे डोळ्याचं एक आपण म्हणजे डोळ्याच्या आतली जी रचना आहे आणि ज्याला स्ट्रक्चर आम्ही म्हणतो ते आपण बघतो आहोत. तर याच्यात डोळ्याच्या आतमध्ये डोळ्याच्या आत बरेच स्ट्रक्चर्स आहेत. त्याच्या मागच्या बाजूला रेटिना असतो ज्याच्यात म्हणजे डोळ्याचा ज्याला पडदा आम्ही म्हणतो आणि जो लाईट सेन्सिटिव्ह लेअर एक असते. आणि पण जेव्हा आपण नेत्रदान करतो तेव्हा फक्त डोळ्याच्या पुढचा भाग म्हणजे जो कॉर्निया याच्यात दाखवला आहे, जो जर आपण दाखवत आला तर हा भाग जो फक्त डोळ्याचा कॉर्निया आहे याचं दान आपण घडवून आणतो किंवा हे आपण एखाद्या मृत व्यक्तीच्या डोळ्यातनं काढून घेतो आणि ते आपल्याला दुसऱ्या एखाद्या गरजू अशा पेशंटला किंवा गरजू अशा रुग्णाला आपण त्याचं प्रत्यारोपण करू शकतो. अच्छा, बुबुळ ज्याला आपण म्हणतो. बरोबर बरोबर. कार्यक्रमामधला पहिला फोन आलाय तुमच्या दोघांच्या परवानगीने, तो घेते. गोरखनाथ टिकेकर यांचा फोन आहे सोलापूरहून. नमस्कार. हॅलो पल्लवी मॅडम, नमस्कार. नमस्कार. तर मॅडम मला असं विचारायचंय, तर एखाद्या व्यक्तीला अंधत्व आणि कशामुळे येते आणि दुसरा माझा एक असा प्रश्न आहे, तर मोतीबंधू हा कशामुळे होतो? आणि माझा एक तिसरा प्रश्न आहे, तर आमच्या आंटीला मोतीबंधू झालेला आहे तर उपचार कसे करता येईल? आणि मला मोतीबंधू झालेला आहे. बरं. आणि चौथा असा प्रश्न आहे, तर चष्मा घातल्यावर डोळे का दुखतात आणि काय काही जणांचं डोकं दुखतं, नेमकं प्रॉब्लेम काय ते सविस्तर सांगता का? ओके, धन्यवाद. धन्यवाद. त्यांचे 4 प्रश्न आहेत. मुळात मोतीबिंदू कशामुळे होतो, नंतर मग मोतीबिंदूवरती उपाय काय, टप्प्याटप्प्याने आपण त्याची उत्तरं देऊया. मॅडम, मोतीबिंदू आहे ना, जसं केस तुमचे वयानुसार पांढरे होतात तसंच जसं तुमच्या डोळ्यातली एक लेन्स असते जी पारदर्शी असते आणि जसं तुमचं वय वाढत जातं तशी ती हळूहळू आहे तीही थोडी सफेद पडत जाते. जेव्हा ती थोडीशी सफेद पडते तेव्हा तुम्हाला भुरकट दिसायला लागतं आणि जेव्हा ती पूर्ण सफेद होऊन जाते तेव्हा दिसणं कमी होऊ जातं. नुसतं वयच नाही तर काही काही मुलं असतात ते जन्मजातही जन्मजात मोतीबिंदू हेही असू शकतो किंवा मग तुमच्या डोळ्याला काही मार लागला आहे, कधी डोळा फुटला आहे किंवा मग तुम्ही काही औषधांचा खूप वेळ म्हणजे स्टिरॉइड्सचा खूप वेळेसाठी तुम्ही जर वापर केला तर या कारणांनीही तुम्हाला मोतीबिंदू होऊ शकतो. आणि याच्यावरती मग उपाय जो असतो, आज तंत्रज्ञान खूप पुढं आलेलं आहे त्याच्यामुळे आपल्यापाशी खूप वेगवेगळे उपाय आहेत, त्याविषयी पण थोडक्यात सांगूया. आता मोतीबिंदूचं ऑपरेशन आहे ते खूपच सरळ आणि खूपच सोपं झालं आहे आणि हे डेकेअर म्हणजे तुम्हाला ऍडमिशनची गरज नसते, तुम्ही त्याच दिवशी येऊन त्याच दिवशी ऑपरेशन करून जाऊ शकतात. डोळ्याचा मोतीबिंदू आहे तो 2 मिलीमीटर ते 3 मिलीमीटर इतक्या लहानच्या इन्सिजन म्हणजे एवढीसा छोटी जखम करून त्याच्यामधून काढला जातो आणि त्याच्यामध्ये फोल्डेबल लेन्स
ही टाकली जाते. आता ही फोल्डेबल लेन्स टाकली तर आपल्याला मग टाक्याची काही गरज नसते, म्हणजे हे पूर्ण ऑपरेशन आहे ते बिना टाक्याचं होऊन जातं. आणि त्याबरोबरच आता विविध प्रकारच्या लेन्सेसही आल्या आहेत, म्हणजे जेव्हा मोतीबिंदू काढतो तेव्हा त्याच्या जागी आपण एक लेन्स बसवतो, आर्टिफिशियल लेन्स बसवतो. त्या आजकाल दोन वेगळ्या प्रकारच्या आल्या आहेत, एक मोनोफोकल आणि एक मल्टीफोकल. जे मल्टीफोकल लेन्स वापरल्याने लांबचा आणि जवळचा हा दोन्हीचा चष्मा वापरायला नाही लागत अशी ही लेन्स आहे. तर ही फेकोई मल्सिफिकेशन आणि लेझर या दोन्ही टेक्नॉलॉजीने आपण मोतीबिंदू काढता येतो. अच्छा, आणि ऑपरेशनची आवश्यकता आहे आणि त्याच्यामध्ये दिरंगयन टाळाटाळ या दोन्ही गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजेत. बरोबर. डॉक्टर, जेव्हा त्यांनी असं म्हटलं की चष्मा लावल्यानंतर डोळे दुखतात, डोकं दुखतं, ते आता नेमका नंबर काय आहे आणि वय काय आहे हे काही आपल्यापाशी पोहोचलं नाहीये, पण एक जुजबी काही माहिती आपण त्यांना देऊ शकू का? याची डोके चष्मा लावल्यामुळे डोकं दुखण्याची, पण चष्मा लावल्यावर डोके दुखण्याची सुद्धा बरीच कारणं असू शकतात. एकतर जसं ते म्हणाले की त्यांना मोतीबिंदू झाला आहे, तर मोतीबिंदू झालेला असल्यामुळे सुरुवातीच्या काळात चष्म्याचा नंबर फार पटापट बदलू शकतो, आणि चष्म्याचा नंबर जर सारखा बदलत असेल आणि आपण जर त्या गरज असलेल्या नंबरचा जर चष्मा लावत नसू तर मग त्या डोळ्यावर एक प्रकारचा ताण पडू शकतो. लांबचं किंवा जवळचं दोन्ही दिसायला त्रास होतो आणि त्याच्यामुळे डोळ्याला जास्त ताण देऊन बघावं लागतो. अशा परिस्थितीत मग डोळे दुखू शकतात किंवा त्याच्यासोबत डोकंही दुखू शकतं. पूर्ण वैद्यकीय चाचणी त्यांनी डोळ्यांची करायला हवी आणि मगच याविषयी स्वतः प्रयोग न करता तज्ञांकडनं माहिती घ्यायला हवी. पुढचा फोन आहे, भारत वावड आपल्याशी बोलताय डोंबिवलीहून. नमस्कार. माझा प्रश्न असा आहे की आपण डोळे नेत्रदान करायचे असतील तर वयाची काही अट असते का, आणि त्याचप्रमाणे मेतुबंद असणारे व्यक्ती नेत्रदान करू शकतात का? त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे की आपले डोळे नेत्रदान केल्यानंतरही हे डोळे कशा प्रकारे प्रिझर्व्ह केले जातात आणि ह्या डोळ्याच्या माध्यमातून इतरांना दृष्टी कशा प्रकारे प्राप्त होते, तर कृपया याच्यावर आपण प्रकाश टाकावा. धन्यवाद. नक्कीच धन्यवाद. आपल्याला फोन आला होता भारत वावड यांचा आणि त्यांनी असं म्हटलं होतं की मोतीबिंदू ज्याला झालेला आहे ती व्यक्ती नेत्रदान करू शकते का? हो, मोतीबिंदू जर असेल तरी ती व्यक्ती नेत्रदान करू शकते. आणि जर म्हणजे जेव्हा जिवंत असताना जर मोतीबिंदूचं ऑपरेशन सुद्धा झालं असेल तरी त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर ती व्यक्ती नेत्रदान करू शकते. आणि मला वाटतं त्यांचा दुसरा प्रश्न असा होता की कसे नेत्रदान केल्यानंतर हे कसं प्रिझर्व्ह केलं जातं, तर त्याच्यात बरेच प्रिझर्वेशन मीडिया आम्ही ज्याला म्हणतो मेडिकल लँग्वेज मध्ये, म्हणजे एक विशेष प्रकारचे औषध असतात. आपण जर याच्यावर बघितलं तर स्लाईडवर आपण बघूयात, तर बऱ्याच प्रकारचे टेक्निक्स आहेत आणि त्याच्यात सगळ्यात म्हणजे सगळ्यात कॉमन म्हणजे जे आम्ही वापरतो त्याचं चित्र पण मी दाखवलं आहे. पण म्हणजे साधारण एक आठवड्यापासून वर्षभरापर्यंत हे आपण जे नेत्र जे मिळवतो निदानानंतर हे प्रिझर्व्ह करण्याची टेक्नॉलॉजी आपल्याकडे आहे, तंत्रज्ञान आपल्याकडे आहे. आणि ते प्रिझर्व्ह करून म्हणजे नीट याच्यात आय बँकेत ठेवून नंतर एका नंतर काही दिवसांनंतर वापरण्याची सुद्धा सोय आपल्याकडे असते. मस्त. जेव्हा मृत्यू होतो एखाद्या व्यक्तीचा तेव्हा पुढे नेत्रदान करायचं आहे म्हणजे नेमकं काय काय करणं अपेक्षित आहे उपस्थितांनी? ह्याच्यामध्ये दोन गोष्टी येतात. एक म्हणजे नेत्रदान आपल्याला करायचं असेल तर आपण कोणाला कोणाशी संपर्क साधावा, आणि सेकंड आहे की जो मृत व्यक्ती आहे त्याचे डोळे आपण तेवढ्या म्हणजे डॉक्टर येऊन डोळे ते घेण्यापूर्वी आपण काय करायचं. तर नेत्रदान जेव्हा आपल्याला करायचं असेल तर जे नातेवाईक आहेत ते 1919 हा जो नंबर आहे हा नॅशनल हेल्प नेत्रदानचा हेल्पलाईन नंबर आहे, त्याच्यावरती लोक कॉल करू शकतात आणि तिकडून तुमच्या जे लोकल एरिया आहे तिकडच्या डॉक्टरांशी नेत्र पेढीशी संपर्क केला जातो. आता हे एकदा संपर्क साधल्यानंतर मग ते तुम्हाला कॉल बॅक करणार, परत तुम्हाला फोन करणार आणि तुमचा पत्ता ज्याच्यामध्ये तुम्हाला व्यवस्थितपणे तो पत्ता सांगायचा आहे आणि मग तिकडे डॉक्टर घ्यायला येणार किंवा टेक्निशियन आहे ते घ्यायला येणार. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या जे डोळे आहेत ते अगदी काळजीपूर्वक ठेवणं फार गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी मृतदेह आहे ते एका थंड जागी घरात ठेवणं हे फार जरुरी आहे. डिरेक्ट पंख्याचा वारा नाही लागला पाहिजे. जर एसी असेल तर आपण एसी ऑन करून ठेवू शकतो आणि एका थंड कापडाचा घडी करून डोळ्यांवर ठेवू शकतो ज्याने की डोळे आहेत ते ओले राहतील, मॉइस्ट राहतील आणि त्यांची क्वालिटी आहे ती मेंटेन राहील. पण यासाठी सुद्धा सगळ्या कृतीसाठी जो आहे तो कालावधी मर्यादित आहे,
नाही का, त्याविषयी पण सांगूया. म्हणजे कृती जी आहे ती पटापट व्हायला हवी, याच्यामध्ये वेळेचं फार महत्व आहे. पहिले जे 6 तास असतात ना, ते अगदी गोल्डन आवर्स असतात. पहिल्या 6 तासात आपण हा संपर्क साधला पाहिजे. एक 8 ते 10 तासापर्यंत पण कधी कधी आम्ही नेत्रदान आहे ते अक्सेप्ट करतो. पण पहिल्या म्हणजे मृत्यू झाल्या झाल्याच आपण कॉन्टॅक्ट करावं, पण पहिले 6 तास असतात ते गोल्डन आवर्स असतात. आणि आता तुम्ही सांगितलं तसं की व्यक्तीने जिवंतपणेच त्याविषयीची पूर्ण फॉर्मॅलिटी पद्धत जी आहे ती पूर्ण केली असेल तर आपल्या जवळच्या नातेवाईकांना त्याविषयी पूर्ण माहिती द्यायला हवी, आणि जर नसेल केली तर सजग नातेवाईकांनी त्या दृष्टिकोनानं पटापट पावलं उचलायला हवीत. आणि आता तुम्ही सांगितलं तसं 1919 हा दूरध्वनी क्रमांक आहे. आणि सर, वेबसाईटचा पत्ता जो आहे तो तुमच्याकडून पुन्हा एकदा जाऊ दे. हो, वेबसाईटचा पत्ता हे आय बँक असोसिएशन ऑफ इंडिया, म्हणजे पूर्ण भारतातल्या सगळ्या ज्या नेत्रपेढ्या आहेत त्यांचं एक असोसिएशन आहे. आणि त्यांचं जे वेबसाईट आहे त्याचा वेबसाईटचा पत्ता आहे www.ebai म्हणजे ebay.org. आणि या वेबसाईटवर माहिती सगळी माहिती तुम्हाला मिळू शकते. आणि म्हणजे इतर काही जर तुमचे संशय असतील तर त्याच्याविषयी सुद्धा प्रश्नोत्तर या वेबसाईटवर तुम्हाला दिसून येतात. आणि सगळे म्हणजे फोन नंबर्स किंवा तुमच्या घराजवळ कोणती नेत्रपेढी आहे किंवा तुमच्या घराजवळ असे कोण डॉक्टर आहेत जे असं घडवून हे नेत्रदान घडवून आणू शकतात, या सगळ्याची यादी पण तुम्हाला या वेबसाईटवर मिळू शकते. आणि याचा अगदी छान उपयोग करता येतो. बरोबर सर, जेव्हा नेत्रदान करायचं आहे हे अर्थातच मृत्यूनंतरची गोष्ट झाली, पण याच बरोबरीने आज डोळ्यांची काळजी असा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळी कुठले कुठले मुद्दे येतात की जे सामान्य माणसांनी डोळ्यांच्या बाबतीमध्ये लक्षात ठेवायला हवेत? म्हणजे अगदी सिम्पली सांगायचं तर म्हणजे जे पण आपल्याकडे काही पण जर डोळ्यात प्रॉब्लेम असेल तर त्याच्यात स्वतः उपचार करायचा प्रयत्न करू नये. किंवा काही औषधं, काही आय ड्रॉप्स असतात जे अगदी आपण कुठल्याही मेडिकल स्टोअरमध्ये गेलो तर सहज ते आपल्याला मेडिकल स्टोअर वाले देऊ शकतात. पण अशी सगळी औषधं काही सगळ्या आजारांना लागू पडतील असं नसतं. आणि काही औषधं अशी असतात ज्या एखाद्या आजाराला आणखीन त्याचा परिणाम दुष्परिणाम होऊ शकतो. तर असा कुठलीही औषधं स्वतःचा स्वतः प्रयोग करून बघू नये. त्याशिवाय एक चांगलं न्यूट्रिशियस आहार आणि चांगलं म्हणजे ज्याच्यात आपल्याला सगळे न्यूट्रिशियस मिळू शकतील असं एक आपण खायला पाहिजे. लाईफस्टाईल चांगली एक मेंटेन करायला पाहिजे. जर डायबिटीज किंवा ब्लड प्रेशर सारखे जर आजार असतील तर मग आपण त्याचं नीट कंट्रोलमध्ये ठेवणं पण महत्वाचं आहे. आणि कारण ह्याचा डोळ्यांवर पण परिणाम होऊ शकतो आणि त्याच्यामुळे डोळ्यांची म्हणजे दृष्टी जाऊ शकते किंवा कमी होऊ शकते. आणि जर कोणताही म्हणजे कोणताही प्रॉब्लेम जर आला तर लवकरात लवकर आपल्या डॉक्टरांना किंवा जवळच्या नेत्रतज्ञांकडे जाऊन तुम्ही जर सगळ्यांनी जर कॉन्टॅक्ट केलं किंवा कन्सल्ट केलं तर त्याचा आपल्याला उपचार लवकर करता येईल. स्वतः स्वतःवर प्रयोग करू नये हा महत्वाचा मुद्दा आहे. पुढचा फोन आहे मंजुळा यांचा. नमस्कार. नमस्कार मॅडम. नमस्कार, बोला. माझा असा प्रश्न आहे की ऑलरेडी नेत्रदान केलेलं आहे, फॉर्म भरलेला आहे हॉस्पिटलमध्ये. वा, अभिनंदन. कधी कधी काय होते की घरचे लोक फॅमिली मधले ते तयार होत नाही किंवा आपली इच्छा ती पूर्ण होत नाही, मग अशा वेळेला त्यांना काय समज द्यायची? आपल्याला मंजुषा यांचा फोन होता आणि त्यांनी महत्वाचा मुद्दा म्हटलेला आहे की फॉर्म भरलेला आहे, सगळ्या फॉर्मॅलिटीज नेत्रदानाच्या पूर्ण केलेल्या आहेत, पण एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर भावनिक गुंतागुंतीमुळे नातेवाईकांनी त्यामध्ये कुठे दिरंगाई केली असं होण्याची शक्यता असू शकते का, आणि त्या व्यक्तीची इच्छा मग अर्धवट राहू शकते का? याप्रमाणे जसं आपल्या प्रेक्षकांनी प्रश्न विचारलाय तसं होऊ शकतं. सर्वात जेव्हा तुम्ही प्लेज करतात, म्हणजे प्लेज कार्ड तुम्हाला एक मिळतं जेव्हा तुम्ही आपले डोळे दान करणार असं आय बँक किंवा नेत्रपेढीला लिहून देतात तेव्हा तुम्हाला एक प्लेज कार्ड असं मिळतं. जेव्हा आपण हे प्लेज कार्ड बनवतो तेव्हा आपण आपल्या जवळच्या नातेवाईकांना, जवळच्या मित्र मैत्रिणींना आणि थोड्याशा बाकी नातेवाईकांनाही सांगणं फार गरजेचं आहे. कारण कधी कधी आपल्या जे आजूबाजूला होत आहे त्या ओघात लोक विसरूनही जाऊ शकतात आणि मग नेत्रदान करायचं राहून जातं. तर आपण जितक्या जास्त लोकांना या बद्दल सांगू त्याच तेवढ्या सोपे प्रमाणे हे नेत्रदान आपल्या मृत्यूच्या पश्चात होऊ शकतं.
आणि हे प्लेज कार्ड आहे, म्हणजे मृत्यू कुठे अपघातीही झाला तरी पण कोणी आपल्या पाकिटातून हे प्लेज कार्ड बघूनही फोन करू शकतं. त्यामुळे प्लेज कार्ड हे ज्याप्रमाणे आपण एटीएम कार्ड किंवा क्रेडिट कार्ड आपल्या पाशी ठेवतो त्याप्रमाणे हे प्लेज कार्डही आपल्यापाशी ठेवलं पाहिजे. खरंय, जेव्हा म्हणजे हे जास्तीत जास्त लोकांना आपल्या जवळच्या माणसांना हे सांगणं आवश्यक आहे, जेणेकरून एखाद दुसरी व्यक्ती भावनेच्या ओघामध्ये नाही म्हणत असली तरी बाकीची व्यक्ती त्यांना समजावून सांगून त्याचं उपयुक्तता जी आहे ती पटवून देऊ शकतात. बरोबर डॉक्टर, जेव्हा असं आपण म्हणतो की डोळ्यांची काळजी घेणं आवश्यक आहे आणि डोळे हे पुढे जायला पाहिजेत अनेकांना, एक डोळा जो आहे तो कुठल्या कुठल्या प्रकारे दृष्टीशिवाय अनेक कोणत्या गोष्टींना उपयुक्त ठरू शकतो? तर हा खूपच छान प्रश्न आहे, कारण पूर्वी असं असायचं की जेव्हा आपण ह्या बुबुळांचं जेव्हा किंवा कॉर्नियाचं जेव्हा प्रत्यारोपण करायचो तेव्हा जुन्या तंत्रज्ञानाप्रमाणे आम्ही पूर्णच्या पूर्ण कॉर्निया हे एका नवीन गरजू व्यक्तीला किंवा गरजू रुग्णाला आम्ही प्रत्यारोपण करायचो. पण आता असं लक्षात आलं आहे की काही आजार असतात जे फक्त बुबुळाच्या पुढच्या भागात होतात, काही आजार असतात जे फक्त मागच्या भागात असे होतात, आणि त्याच्यामुळे आता जर एखादं नेत्रदानातलं चांगल्या क्वालिटीचं कॉर्निया किंवा चांगल्या क्वालिटीचं बुबुळ आपल्याला मिळालं तर त्याचे दोन भाग करून सुद्धा असे आपण दोन गरजू रुग्णांना देऊ शकतो. ज्याचं म्हणजे एकाला ज्याला पुढचा भागाची गरज आहे त्याला पुढचा भाग आपण देऊ शकतो आणि ज्याला मागच्या भागाची गरज आहे त्याला आपण मागचा भाग देऊ शकतो. आणि वैद्यकीय अभ्यासासाठी सुद्धा त्याचा वापर होऊ शकतो, वैद्यकीय अभ्यासासाठी सुद्धा त्याचा वापर होऊ शकतो. किंवा जे नवीन कॉर्निया तज्ज्ञ असे जे ट्रेनिंग घेत आहेत त्यांना ट्रेनिंग देण्यासाठी सुद्धा आपण या डोळ्यांचा वापर करू शकतो. आणि त्याशिवाय म्हणजे काही अशा पेशी असतात कॉर्नियाच्या अवतीभोवती ज्याला आम्ही स्टेम सेल्स असं म्हणतो, ज्याचं सुद्धा आपण प्रत्यारोपण एखाद्या दुसऱ्या गरजू व्यक्तीला, स्पेशली असे आजार असतात जसं एखाद्या केमिकल इंजुरी किंवा कधी कधी पेशंटला होते त्याच्यामुळे डोळ्यावर असं मांस चढल्यासारखं दिसतं, तर ते सगळं काढून आपण त्या स्पेशल पेशी सुद्धा आपण त्याचं सुद्धा आपण प्रत्यारोपण करू शकतो आणि त्याच्याने सुद्धा म्हणजे त्याची दृष्टी परत आपण त्या पेशंटला देऊ शकतो. मॅम, तुम्हाला काही सांगायचं यामध्ये? हो, हा जो असा एक कॉर्निया आहे तो एक कॉर्निया आहे जसं डॉक्टर अभिषेक म्हणाले, हा एक ते तीन लोकांना मिळू शकतो. म्हणजे कॉर्नियाचा जो पुढचा भाग आहे तो ज्याला पुढच्या भागाचा रोग झाला त्याला देता येतो, ज्याला पाठचा भागाचा ट्रान्सप्लांट पाहिजे त्याला पाठच्या भागाचा ट्रान्सप्लांट करू शकतो, आणि हे जे स्टेम सेल्स बद्दल सांगितलं आहे ते एका तिसऱ्या व्यक्तीलाही देऊ शकतो. म्हणजे जर एका माणसाने दान दिले तर त्याचे दोन डोळे असतात जे दोन वेगवेगळ्या व्यक्तींना जातात, म्हणजे दोन ते सहा लोकांपर्यंत तुम्ही दृष्टी परत देऊ शकतात. दोन ते सहा व्यक्तींना यातून दृष्टी मिळू शकते. बरोबर, हा आकडा आणि ही संख्या खूप सकारात्मक आहे. तेव्हा एका व्यक्तीने विचार केला तर खूप काही घडू शकतं ते हे असं. पुढचा फोन आहे. नमस्कार, अंजली जोशी आपल्याशी बोलतायत. हॅलो, अंजली जोशी गोरेगाऊन बोलते. मोतीबिंदूच्या ऑपरेशनच्या वेळी मल्टी फोकल लेन्स किंवा साध्या लांबच्या लेन्स बसवण्याबद्दल खूप कन्फ्युजन आहे, तर एक्झॅक्टली पेशंटनी काय करावं हा माझा प्रश्न आहे. काय सांगाल डॉक्टर? हा प्रश्न मी बघतो की बऱ्याच पेशंट्सना असतो की मल्टीफोकल लेन्स ही बसवावी का मोनोफोकल लेन्स जो दुसरा प्रकार आहे ही बसवा. पण याच्यात सगळ्यात महत्वाचं मी असं म्हणेन की तुम्हाला दृष्टीची तुमची गरज काय आहे हे आधी तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. जर तुम्ही खूप छान तुम्हाला सारखं जर एखाद्या लांबचं अंतरावरचं काही बघायचं आहे आणि परत जर कम्प्युटर बघायचं आहे किंवा काही वाचायचं आहे तर अशा परिस्थितीत सारखे सारखे चष्मे बदलण्यापेक्षा जर आपण मल्टीफोकल लेन्स एक अशी बसवून घेतली तर मग दोन्ही अंतरावरचं तुम्हाला त्या एका लेन्सनी छान स्वच्छ दिसू शकतं. आणि जर असं तुम्हाला काही काम असं असेल की जास्त वाचायचं आहे किंवा तुमचं बाहेरचं काम असेल त्याच्यात तुम्हाला लांबचं काही सारखं बघावं लागतं तर मग तुम्ही मोनोफोकल लेन्स जी त्या त्या अंतरावर सेट केलेली असेल तसं तुम्ही बसवू शकता, तसं लेन्स एक बसवून घेऊ शकता. आणि आता काही तंत्रज्ञान असं सुद्धा निघालं आहे की एका डोळ्याने लांबचं आणि एका डोळ्याला जवळचं फोकसिंग असं पण आपण देऊ शकतो ज्याला आम्ही मोनोफोकॅलिटी म्हणतो, आणि त्याच्याने दोन्ही डोळ्यांचा वेगवेगळ्या अंतरावरचं बघण्याचा उपयोग आपण करू शकतो. मस्त मॅडम, तुमची खूप ऑपरेशन्स तुम्ही आतापर्यंत केलेली आहेत 5000 अधिक. जेव्हा आपण असं म्हणतो की मोतीबिंदूचं ऑपरेशन तेव्हा कितीही सोपं आहे असं डॉक्टरांनी सांगितलं तरी सुद्धा आज प्रत्येक रुग्णाच्या मनामध्ये भीती असते, आणि मोतीबिंदूचं ऑपरेशन म्हटलं तरी सुद्धा भीती, लेसर ऑपरेशन म्हटलं तरी भीती, मुळात डोळ्याचं ऑपरेशन आणि त्याची काळजी या दृष्टिकोनातनं माहिती आवडेल.
आता जे मोतीबिंदूचे ऑपरेशन आहे ना, तर म्हणजे पूर्वीच्या काळी ते इंजेक्शन देऊनच व्हायचं. आता आपल्याला टॉपिकल अनेस्थिजिया म्हणजे बिना इंजेक्शन, विना इंजेक्शन करता येतं. आणि तुम्हाला जर इंजेक्शन देऊन घ्यायचं असेल तर इंजेक्शन देऊनही करता येतं. आता कॉम्प्लिकेशन्स जसं नवीन टेक्नॉलॉजी येत जाते तशी जी कॉम्प्लिकेशन रेट आहेत ते सर्जरीचे खूपच कमी होत जातात, म्हणजे 1% पेक्षाही कमी असतात. तर हे डे केअर प्रोसिजरमध्ये अगदी व्यवस्थितपणे करता येईल आणि अगदी सेफ प्रोसिजर आहे. पुढचा फोन आहे उमा महाजन यांचा, नमस्कार. काही देशात नेत्रदान हे कायद्याने कंपल्सरी आहे. भारतात कॉर्नियाची मागणी आणि पुरवठा यामध्ये खूप तफावत आहे. आताच आपण बोललात देश आमच्या भारतात सुद्धा जर नेत्रदान कंपल्सरी केलं तर ते समस्या सुटकीसाठी सुटेल असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? आणखीन एक अभिमाना म्हणणार नाही, एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी माझे डोळे आणि अवयवदानाची फॉर्म भरलेले आहे आणि सगळ्याचं पत्र घेतलेलं आहे. आणि मागच्याच वर्षी माझ्या वडिलांचे सुद्धा नेत्रदान केलेलं आहे. माझे दोन्ही माहेर आणि सासरचे पूर्ण फॅमिली नेत्रदान आणि अवयवदानाची संकल्प केलेला आहे. थँक्यू. मस्त उमाताई, तुमच्या उदाहरणामधनं अनेक लोकांना प्रेरणा मिळेल आणि अनेक लोक कृतीशील होतील अशी आपण आशा व्यक्त करूया. मस्त, काय सांगाल? आपण दोघेही तज्ञ आहात. नाही, त्यांचा पहिला प्रश्न, त्यांचा मुद्दा जो होता की नेत्रदानामधून अनेक लोकांना डोळे मिळतात, पण तरी सुद्धा परदेशामध्ये काही ठिकाणी हे कंपल्सरी केलेलं आहे, तसं देशामध्ये आपल्या केलेलं नाहीये. असं करावं का? त्याविषयी तुमचं मत काय आहे? असं केलं तर फारच छान होईल असं मी म्हणतो. म्हणजे फार अगदी गरज आहे आणि अगदी सोपं आहे. म्हणजे अगदी कंपल्सरी नाही केलं तरी जर आपण आकडे बघितले तर मागच्या वर्षी म्हणजे 2015 साली आपल्या भारतात साधारण 92 लाख मृत्यू झाले. अच्छा. आणि जसं आता डॉक्टर पूजा म्हणाल्या की फक्त 50,000च आय डोनेशन झाले, म्हणजे फक्त 25,000 लोकांनीच आय डोनेशन केलं आहे. तर तुम्ही बघितलं की जर 92 लाख मृत्यूंमधले जर 1.1% जरी लोकांनी केलं असतं नेत्रदान, तरी 9 लाख लोकांनी जरी नेत्रदान केलं असतं तरी हा 50,000चा आकडा आणि 9 लाख हा आकडा हा एक ज्याच्यात एक खूप मोठं अंतर आहे. आणि साधारण मी जसं मगाशी म्हणालो तसं 11 लाख रुग्ण आज कॉर्निया डोनेशनसाठी थांबलेले आहेत आणि दरवर्षी त्याच्यात आणखीन एक 25 ते 30,000 रुग्णांची भर पडत जाते, वाढ होत जाते. आणि त्याच्यामुळे जर 1% जरी मृत लोकांनी जरी आपण नेत्रदान करायचा असा संकल्प केला तर ही जी गॅप आहे, हा जो डिस्टन्स आहे, हे आपल्याला अगदी सहज सॉल्व्ह करता येईल, सहज आपल्याला पार पाडता येईल. आणि पण म्हणजे अजून सुद्धा भारतात हे आय डोनेशन कंपल्सरी नाही केलेलं आहे, तरी जर करता आलं आणि जर समाजात सगळ्यांनी ते ऍक्सेप्ट केलं तर हे फारच एक छान असं एक लॉ होईल असं मला वाटतं. खरंय सर, जेव्हा आपण म्हणत होतो आता की नेत्रदानाचं महत्व, तेव्हा नेत्रदान महत्व सांगत असताना मधुमेह, रक्तदाब, ताणतणाव हे आज परवलीचे शब्द आहेत. या दृष्टिकोनातनं जेव्हा आजार उद्भवतात ते नेत्रदानासाठी कितपत योग्य आहे? हे आजार असताना सुद्धा नेत्रदान करता येतं. म्हणजे जर एखाद्याला मधुमेह झाला असेल किंवा रक्तदाब म्हणजे हाय ब्लड प्रेशर असेल तरी सुद्धा हे आपण नेत्रदान घडवून आणू शकतो. पण जेव्हा कोणी जेव्हा माणूस जिवंत असतो तेव्हा जर मधुमेह, रक्तदाब या सगळ्या आजारांवर नीट कंट्रोल ठेवला, त्याच्यावर नीट ताबा ठेवता आला तर त्याच्यामुळे त्या नेत्राची क्वालिटी आणखीन चांगली राहते आणि मग त्याच्यामुळे आपण चांगल्या क्वालिटीचं एक डोनेशन आपण घडवून आणू शकतो. मॅडम, जसं मधुमेह किंवा उच्च रक्तचाप असेल तर ती लोकही डोनेट करू शकतात. त्याचप्रमाणे जर तुम्हाला डोळ्याचे काही विकार असतील तरी सुद्धा तुम्ही डोनेट करू शकतात. किंवा डोळ्याचे काही ऑपरेशन झाले असतील जसं मागच्या एका प्रेक्षकाने आम्हाला विचारलं तर तुम्ही तेव्हाही डोळे डोनेट करू शकतात. आता काही काही अंध व्यक्ती असतात तर अंधत्वाचे कारणं वेगवेगळी असतात. जर तुमचा कॉर्निया म्हणजे बुबुळावरचं पारदर्शी कव्हर हे अगदी पारदर्शी असेल तर तुम्ही डोनेट करू शकतात. जरी तुम्हाला ऑप्टिक अट्रोफी म्हणजे पाठची नस सुकली आहे किंवा पडदा फाटला आहे किंवा पडद्याचा काही विकार झाला आहे तर ही व्यक्तीही नेत्रदान करू शकतात.
तर या गोष्टीचा प्रेक्षकांनी विचार करावा आणि आपले नेत्र आहेत ते आपण नेत्रपेढीकडे नोंद करावी त्याची. बरोबर. जेव्हा मॅडम आपण डोळ्यांच्या पडद्याविषयी आपण कॉर्निया स्पेशालिस्ट म्हणून काम करता जेव्हा या सगळ्याविषयी आपण बोलत असतो तेव्हा लहान मुलांमधले डोळ्यांचे आजार ही आज एक वाढती समस्या आहे आणि कारण आज आपल्याला समोर असलेल्या स्मॉल स्क्रीन या सगळ्यामधनं नेमकं कारण काय आहे डोळ्यांवरती आघात होण्याचं, म्हणजे आहारामध्ये आपण कमी पडत आहोत का, कृतीमध्ये कमी पडत आहोत का, स्मॉल स्क्रीनचा वाढता वापर आहे, प्रदूषण आहे, काय वाटतं आपल्याला ह्याच्यामध्ये? आता लहान मुलांमध्ये जे चष्म्याचा नंबर येतो किंवा काही विकार येतात ह्याला खूप सारी कारणं आहेत. प्रथम म्हणजे एक तर तुम्ही स्मॉल स्क्रीन बद्दल म्हणालात तर की त्याला आपण कम्प्युटर व्हिजन सिंड्रोम असं म्हणतो की कुठच्याही स्क्रीन टाईम आपला जर वाढला तर आपल्या डोळ्यावर जास्त तणाव येतो, त्याने डोळे थकल्या थकल्यासारखे वाटतात आणि हे फक्त लहान मुलांना नाही तर प्रौढ वयातही मोठ्या माणसांनाही होऊ शकतं. दुसरं आहे लहान मुलांच्या डोळ्याची काळजी. तर लहान मुलांच्या डोळ्याची काळजी हे ते जेव्हा जन्म होतात तेव्हापासून घेतली पाहिजे. आजही आपल्याकडे गावात बऱ्याच ठिकाणी मध टाकणे, गोमूत्र टाकणे या सगळ्या पद्धती अजूनही पाळल्या जातात. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये केमिकल असतं आणि हे आपल्या लहान मुलांच्या डोळ्याला त्याच्यामध्ये सफेद डाग सोडू शकतात ज्याने पुढे जाऊन अंधत्व येऊ शकतं. तर या सगळ्या ज्या प्रॅक्टिसेस आहेत गोमूत्र टाकणे किंवा मध टाकणे हे आपण कमी केलं पाहिजे. काजळ आहे किंवा दिव्याची काजळी आहे ती डोळ्याच्या भोवती लावतात बरीच लोक. तर ही प्रथा आहे ती ऍक्च्युली योग्य नाही आहे आणि त्याने आपल्या बुबुळाला इन्फेक्शन त्याच्यावर रोग होण्याचा फार जास्त चान्स असतो असं आहे. त्यामुळे काजळी आपण थोडं अवॉइड केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीला पूर्णपणे फुली मारली पाहिजे, काळजी मारली पाहिजे. बरोबर. डॉक्टर अभिषेक, जेव्हा आपण असं म्हणतो की ब्युटी ज्या सगळ्या वेबसाईट्स असतात किंवा काही टिप्स असतात त्या सगळ्यामध्ये सांगितलं जातं की डोळ्याभोवती अमुक एक पदार्थ लावा, हे सगळे खाद्यपदार्थ असतात की जे डोळ्यांच्या भोवतीचं काळं कमी व्हावं, डोळ्यांना थंडावा मिळावा, डोळ्यांचा ताण कमी व्हावा या सगळ्या वेगवेगळ्या मुद्द्यांसाठी दिलेले असतात. हे गुलाब पाणी लावावं, बटाटा लावावा, हे सगळं कितपत योग्य आहे असं आपल्याला वाटतं? म्हणजे गुलाब पाणी मी आता असं जसं आपण म्हणत होतो की गुलाब पाणीमध्ये कदाचित आता गुलाब नसतात, कारण आता आज जे बाजारात गुलाब पाणी मिळतं ते कदाचित सिंथेटिक गुलाब पाणी असतं आणि त्याच्यात सिंथेटिक केमिकल्स कृत्रिम गुलाब पाणी असतं आणि त्याच्यात केमिकल्स बऱ्याच प्रकारचे असतात. आणि असे बरेच पेशंट मी स्वतः बघितले आहेत, मला असं वाटतं डॉक्टर पूजांनी पण बघितले असतील की ज्यांनी गुलाब पाणी आम्ही टाकत होतो असं आणि मग एकदम डोळा लाल झाला आहे आणि एकदम डोळ्याला इन्फेक्शन झालं आहे, असे बरेच पेशंट आमच्याकडे येतात आणि त्यांना पहिला सल्ला असाच असतो की हे गुलाब पाणी टाकणं तुम्ही बंद करा. तसंच जर म्हणजे कधी काकडीचा रस टाका किंवा कधी बटाट्याचा रस टाका, असं कोणत्याही प्रकारचा रस जर डोळ्यात टाकला तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे त्याला इन्फेक्शन म्हणजे संक्रमण होण्याची शक्यता असते. आणि तसं झाल्यास मग आणि जर स्पेशली जर ते बुबुळाला झालं तर मग याच्याने खूप मोठा धोका उद्भवू शकतो आणि दृष्टी एकदम खूप जास्त कमी होऊ शकते आणि याचा उपचार कधी कधी फारच कठीण होऊन बसतो आणि मग अशा परिस्थितीत मग आपल्याला मोठं ऑपरेशनच करावं लागतं. म्हणजे या सगळ्या गोष्टी लहान मुलं असोत किंवा मोठी माणसं असोत डोळ्यांची काळजी घेताना आपण 100% शुद्ध पाण्यानेच डोळ्यांची काळजी घेऊ शकतो असं आपण सांगू शकतो? हो नक्कीच. आणि आहारामधनं सुद्धा हे शक्य आहे. आहाराच्या काही टिप्स आहेत का की आहारामध्ये या गोष्टींचा आपण अंतर्भाव करायला हवा? मी अगदी म्हणजे जन्मजात शिशू जे असतात त्यांच्यापासून मी सुरुवात करते. तर जेव्हा लहान मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा आपण लहान मुलाला नेहमी आईचंच दूध द्यावं, कारण बाहेरचं दूध, वरचं दूध, गाईचं दूध, म्हशीचं दूध किंवा पाणी मिसळून दिलेलं दूध असतं त्याच्यामध्ये तुम्हाला आहार पुरेसे आहार नसतात आणि त्यानेही बुबुळाचे विकार होतात, त्याला आम्ही केरेटोमलेशिया असं म्हणतो. जेव्हा मुलं मोठी होत असतात तेव्हा त्यांच्या जेवणामध्ये व्हिटॅमिन ए हे असणं फार गरजेचं आहे, ज्याने डोळे असतात ते व्यवस्थित राहतात आणि त्याचबरोबर बाकी सारे आहार म्हणजे व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन डी या सगळ्याचीही गरज आहे. त्यामुळे पालेभाजी जी लहान मुलं युजली खात नाहीत आणि गाजर किंवा गाजराचं बीटाचं सूप हे घेणं फार गरजेचं आहे. डॉक्टर पूजा, जेव्हा रासायनिक दृष्टिकोनातनं काही डोळ्यांवरती हल्ले होतात, अपघात होतो आणि डोळ्यांमध्ये काहीतरी केमिकल केलेलं असतं तर त्यावेळी काय पटकन काळजी घ्यायला हवी?
हा फार उत्तम प्रश्न आहे. बऱ्याच वेळा आपण काय म्हणजे घरात पेंटिंगचं काम चाललंय तर आपल्या डोळ्यात पेंट पडतो, किंवा मग तुम्ही एखाद्या रसायनाच्या फॅक्टरीमध्ये काम करत असाल तेव्हा अपघाती स्वरूपात तुमच्या डोळ्यात जेव्हा जातं केमिकल तर सर्वात प्रथम आपण जाऊन एकदम स्वच्छ पाणी शोधावं आणि ते कमीत कमी 10 मिनिटांसाठी पाण्याचे हपके मारत राहावे डोळ्यामध्ये, ज्याने की ते केमिकल आहे ते सर्व प्रथम निघून जाईल आणि त्याच्यानंतर लगेच जेवढ्या त्वरितच तुम्हाला डोळ्याच्या नेत्रतज्ञाला जाऊन भेटायचं आहे. ठीक आहे, तर सर्वात प्रथम पाणी, खूप सार पाणी डोळ्यात स्प्लॅश करणं हे जरुरी आहे. बरोबर आहे सर. जेव्हा नेत्रदान असं आपण म्हणतो तेव्हा नेत्रदानासंदर्भामध्ये काय करावं आणि काय करू नये, डूज अँड डोंट्स तुम्ही काही सांगू इच्छिता? सो नेत्र, मला वाटतं आपण हा विषय आधीच घेतला होता पण परत एकदा सांगतो की नेत्रदान जर तुमच्या कोणा नातेवाईकाचं जर मृत्यूनंतर घडवून आणायचं असेल तर सर्वप्रथम म्हणजे लवकरात लवकर हा निर्णय घ्या आणि दुसरी गोष्ट लवकरात लवकर तुमच्या जवळच्या नेत्र पेढीला तुम्ही फोन करावा. त्याशिवाय सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर तुमचे कोणी फॅमिली डॉक्टर असतील किंवा जर एखाद्याचं हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला असेल तर ते एक टेम्पररी हे डेथ सर्टिफिकेट जे डॉक्टर्स देतात ते पण जर रेडी ठेवता आलं तर त्याची पण नोंद, कारण नेत्र पेढीला ठेवावी लागते तर ते सुद्धा रेडी ठेवावं. आणि जसं डॉक्टर पूजा मागे म्हणाल्या की जर मृतदेह एखाद्या अशा रूममध्ये ठेवा जर एसी असेल तर एसी लावून ठेवा, मृतदेहाच्या डोळ्याच्या पापण्या नीट बंद आहेत याची खात्री करून घ्यावी आणि एखाद्या ओल्या फडक्याची घडी किंवा एखादा ओला फडकं असे घडी करून डोळ्यांवर ठेवावं, वरचा पंखा सुरू नाही आहे याची पण एक दक्षता घ्यावी आणि डोक्याखाली जर एक दोन उशा ठेवल्यात तर आणखीन जरा म्हणजे नेत्र दान करताना जेव्हा जे आम्ही जे प्रोसिजर करतो ते करताना सोपं पडतं. बरोबर आहे सर. जेव्हा या नेत्रदानाविषयी आपण बोलत आहोत तेव्हा एक मुद्दा आहे तो ते म्हणजे समज आणि गैरसमज. नेत्रदानामुळे व्यक्ती विद्रूप होते किंवा तत्सम काही मुद्दे लोकांच्या मनामध्ये असतात त्यावर थोडासा प्रकाश. हा मुद्दा मला वाटतं सगळ्यात मोठा मुद्दा आहे ज्याच्यामुळे नातेवाईक असतात ते नेत्रदान घडवून आणत नाहीत किंवा त्यांचा एक थोडासा नकार असतो नेत्रदानाविषयी की चेहरा विद्रूप होईल. तर हा प्रॉब्लेम पूर्वी असायचा जेव्हा आम्ही पूर्णच्या पूर्ण डोळा त्याच्या काढून न्यायचो, पण आता तंत्रज्ञान वाढल्यामुळे पूर्णचा पूर्ण डोळा काढून येत नाही. मॅक्सिमम आय बँक्स म्हणजे मॅक्सिमम आय बँक्स फक्त कारण आता आपण फक्त बुबुळाचा भाग हाच डोनेट करून प्रत्यारोपण करू शकतो किंवा ट्रान्सप्लांट करू शकतो, त्यामुळे फक्त तेवढाच भाग आम्ही काढू आणि बाकीचा पूर्ण डोळा तरी सुद्धा त्या माणसाच्या म्हणजे शरीराचाच असतो आणि त्याच्यावरून सुद्धा आम्ही एक शेल सारखं लावतो त्याच्यामुळे डोळा आहे असं दिसून येतं आणि त्याच्यात अजिबात चेहऱ्याला विद्रूपपणा दिसत नाही आणि काही कळून येत नाही पापण्या बंद केल्या की या माणसाचं नेत्रदान झालेलं आहे. सर तुमच्याकडे खूप इंटरेस्टिंग स्लाइड्स आहेत ज्याच्यामधून नेत्रदान झालेली व्यक्ती जी आहे ती कशी दिसते किंवा ज्यांना डोळे मिळाले ते कसे दिसतात, काही मस्त दाखवू आपण स्लाइडमध्ये बघूया. फक्त त्यांचे चेहऱ्यांचे चित्र नाहीयेत आणि डोळ्यांचे चित्र आहेत. आता या व्यक्तीला जर जसं आपण बघतोय की मध्ये एक पांढरा डाग आला आहे पण जर बघितलं तर असं काही मोठा प्रॉब्लेम वाटत नाही, पण जर आपण बघितलं तर याच्यात डोळ्याचा बुबुळाचा आकार सुद्धा बदलला आहे आणि त्याशिवाय या माणसाला मोतीबिंदू पण आहे असं आपल्याला दिसून येत आहे. पण अशा व्यक्तीला जर नुसतं मोतीबिंदूचं ऑपरेशन केलं तर त्याला दृष्टी काही फारशी येणार नाही आणि त्याला छान दिसणार नाही, त्यामुळे आपण जर बुबुळाचं प्रत्यारोपण केलं आणि त्यासोबत जर मोतीबिंदूचं ऑपरेशन केलं तर आपण एक छान त्याला असं दृष्टी देऊ शकतो. या दुसरा एक दुसऱ्या पेशंटचं चित्र आहे ज्याला डोळ्यात इन्फेक्शन झालं होतं म्हणजे फंगल इन्फेक्शन जे आम्ही म्हणतो आणि हे औषधांनी बरं होत नव्हतं. अशा परिस्थितीत सुद्धा आपण ते फंगल इन्फेक्शन पूर्ण मुळापासून काढून टाकायला हे आपण एक नेत्रदान करून हे डोळ्यांचं प्रत्यारोपण म्हणजे ट्रान्सप्लांट करू शकतो आणि अशा परिस्थितीत आपण हे त्यांना परत दृष्टी परत देऊ शकतो आणि इन्फेक्शन सुद्धा पूर्णपणे जाऊ शकतं. एखाद्याचा पूर्वी एखादा ट्रान्सप्लांट केलं असेल ते जर परत काही कारणांनी खराब झालं तर त्याला सुद्धा परत एकदा ट्रान्सप्लांट आपल्याला असं होऊ शकतं, परत दुसऱ्यांदा पण ट्रान्सप्लांट करता येऊ शकतं. हे जे चित्र आहे एक कृत्रिम म्हणजे आर्टिफिशियल कॉर्निया ज्याला आम्ही केराटोप्रोस्थेसिस म्हणतो हे असं आहे. काही कारणांमुळे बऱ्याच वेळा जर कॉर्नियल ट्रान्सप्लांट करावं लागलं आणि प्रत्येक वेळा जर ते फेल झालं तर याचा अर्थ असा असतो की कदाचित या डोळ्याला एक नैसर्गिक कॉर्निया चालणार नाहीये आणि मग अशा परिस्थितीत हा एक प्लास्टिकचा कॉर्निया आहे जो एका नैसर्गिक कॉर्नियात फिट करून मग आम्ही त्याला बसवतो. मग याला नैसर्गिक कॉर्निया हा चालत नीट राहावा, स्वच्छ राहावा, पारदर्शक राहावा
अशी अट नसते, कारण तो प्लास्टिकचं हे आपण करतो. असे बऱ्याच प्रकारचे आपल्याला आय डोनेशन नंतर बऱ्याच प्रकारचे सर्जरीज करता येतात, प्रोसिजर्स करता येतात. पण एक आहे की एका डोळ्यामधनं अनेक जणांना खूप सुंदर दृष्टी मिळू शकते. बरोबर मॅडम, जेव्हा आपण असं म्हणतो की नेत्रदानाचं महत्व आहे, पण आज डायबिटीस आहे, बीपी आहे, रक्तदाब आहे, आणि त्याचबरोबरीने आपल्याला असं दिसतं की ताणतणाव आणि प्रदूषण हे सुद्धा आज परवलीचे शब्द आहेत. या सगळ्याची काळजी हा एक भाग येतो, पण याच बरोबरीने नेत्रदानाचं महत्व या सगळ्यांनी सुद्धा तितकंच जोपासलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही जे म्हणालात ते अगदी बरोबर आहे की नेत्रदान हे महादान आहे, आणि आपल्याला स्वतःची काळजी म्हणजे स्वतःच्या डोळ्यांची काळजी नाही, तर आपण आपण गेल्यानंतर ते आपल्याला दान करता यावे आणि तेही लोकांना चांगले मिळालंय पाहिजे, ह्याच्यासाठी आपण आपली काळजी ही घेणं फार जरुरी आहे. मस्त. नेत्रदान महादान आहे आणि हा संदेश आज आपल्या तज्ज्ञ डॉक्टरांनी आपल्यापाशी पोहोचवलेला आहे. आपण सगळ्यांनी कृतीशील होण्याची गरज आहे आणि त्यासाठी हा आजचा भाग आहे. कसा वाटला नक्की कळवालच आपण, पण त्याचबरोबरीने नेत्रदानासंदर्भात तुमच्या काही समस्या असतील तर आम्ही ज्या वेबसाईटवरती दूरध्वनी क्रमांक आणि संपर्क क्रमांक दाखवलेले आहेत तिथे संपर्क साधा आणि याविषयी अधिक माहिती करून घ्या. कृतीशील व्हा. आपण आलात, नेमकी माहिती दिलीत, मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद. नमस्कार.